हम थोड़ा कीर्तन आणि माझ्या कीर्तनामुळे जर त्यांना कीर्तन ही परंपरा समजत असेल तर मला असं वाटतं काय हरकत आहे. पण इथून पुढे जो काही मला निर्णय घ्यायचा आहे कुठेही जाण्याचा, मी जी चूक आत्ता केली की वरिष्ठ मंडळींना विचारलं नाही संप्रदायाच्या, ती चूक इथून पुढे करणार नाही. प्रत्येक वरिष्ठ मंडळीचा सल्ला घेतल्याशिवाय माझं पुढचं कुठलंच पाऊल नसेल. बिग बॉसमधून बाहेर पडल्यानंतर कीर्तनकार शिवलीला पाटील पहिल्यांदाच ABP माझा या वृत्तसंस्थेवरती बोलताना दिसल्या. बिग बॉसमध्ये जाण्यामुळे वारकरी संप्रदाय दुखावला असेल तर मी माफी मागते, मात्र तिथे जाण्याचा माझा मार्ग चुकला असला तरी हेतू प्रामाणिक होता. यापुढे मात्र ज्येष्ठांचा सल्ला घेतल्याशिवाय असा निर्णय घेणार नाही. बिग बॉसमधून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदाच कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी ABP माझ्यासमोर मनमोकळं केलं. मी बिग बॉस सीझन 3 जाण्याच्या घेतलेल्या निर्णयाने वारकरी संप्रदाय आणि ज्येष्ठ मंडळी नाराज झाल्याने मी त्यांना 2 आणि 1 टेकवून माफी मागते. मला सांगायचं एवढंच आहे की दिलगिरी व्यक्त करत असताना सुद्धा तुम्ही मोठे आहात, तुमची माफी मागायला मला काही हरकत नाही. मी दोन्ही हात तिसरं मस्तक ठेवून संप्रदायाची, समाजाची, ज्यांनी मला आतापर्यंत मोठं केलं त्या संप्रदायाची, वरिष्ठ मंडळीची माफी मागते. माझे विचार पोहोचवण्यासाठी मी निवडलेला मार्ग चुकीचा असला तरी माझा हेतू मात्र प्रामाणिक होता, अशी भूमिका कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी ABP माझ्याशी बोलताना व्यक्त केली. परंतु माझा हेतू जर तुम्ही चांगल्या दृष्टिकोनातून बघितलात तर तुम्हालाही आज समजेल की आज बिग बॉसमुळे किंवा माझ्या त्या निर्णयामुळे आज मुंबई पुण्यासारख्या लोकातले जे अमराठी आहेत, ज्यांना कीर्तन माहीत नाही, मराठी परंपरा माहीत नाही, त्यांच्यापर्यंत आपली मराठी परंपरा आणि आपली कीर्तन ही परंपरा पोहोचली हे तुम्ही सुद्धा मान्य कराल असं मला वाटतं. अत्यंत लहान वयात राज्यभर महिला कीर्तनकार म्हणून प्रसिद्धीस आलेल्या शिवलीला पाटील या बिग बॉस मध्ये गेल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठत होते. सोशल मीडियात नेटकऱ्यांनी त्यांना चांगलंच ट्रोल केलं. शिवलीला काय भूमिका मांडते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. विठ्ठल दर्शनाला आल्यानंतर त्यांनी ABP माझ्यासोबत बोलताना आपलं मन मोकळं केलं. महाराष्ट्राची संस्कृती, वारकरी संप्रदाय, कीर्तन परंपरा याबाबत हा शो पाहणाऱ्या मराठी आणि अमराठी वर्गाचे प्रबोधन करावे याच हेतूने मी बिग बॉसच्या 3 दाखल झाले. यानंतर मात्र मी पैसे आणि प्रसिद्धीसाठी गेल्याचे आरोप सुरू झाले, मात्र आपल्याला त्याची गरज नसल्याचे शिवलीलाने सांगितले. आपली संस्कृती या फिल्मी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हाच हेतू मी तिथे जाण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. मला मात्र यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं. डोक्यावर पदर नाही म्हणून सांगितलं गेलं, मात्र मी तेथेही जे कीर्तनाच्या व्यासपीठावर करते तेच केल्याचं शिवलीला पाटील यांनी यावेळेस सांगितलं. मी गाण्यावर नाचल्याबद्दल आक्षेप घेतले गेले, मात्र मी नाचले ते पहिले गाणे विठुरायाच्या वारीचे होते, तर दुसरे गाणे आई तुळजा भवानीचे होते. मात्र यानंतर इतर कोणत्याही हिंदी गाण्यावर ना माझे हात हल्ले ना पाय अशा शब्दात त्यांनी सफाई दिली. बिग बॉस हा शो वारकरी संप्रदाय पाहत नाही हे मला माहीत आहे, मात्र ज्या प्रेक्षकांना वारकरी संप्रदाय माहीत नव्हता त्यांना त्या माहिती करून दिल्या. मी तिथे गेल्यानंतर तुळशी वृंदावनाच्या रोज सर्व मंडळी पाया पडू लागले होते. बोला पुंडलिक वरदाचा नाद घुमू लागला होता. हेच माझे यश असल्याचं यावेळी शिवलीला पाटील यांनी सांगितलं. तेथील विकृतीची प्रकृती बदलून दाखवल्याचं शिवलीला पाटील यांनी यावेळी नमूद केलं. मी कोणत्याही व्यासपीठावर गेले तरी माझ्या तोंडी विठुरायाचे नाव आणि मनात छत्रपतींचे विचार कधीच मिटणार नाही अशा शब्दात शिवलीला पाटील यांनी टीकाकारांना उत्तर दिलं. तृप्ती देसाई यांच्या सोबतच वादावर बोलताना मी मर्यादा पाळत त्यांना योग्य शब्दात योग्य पद्धतीने चोख उत्तर दिल्याचं त्यांनी सांगितलं. इंदोरीकर महाराजांच्या भूमिकेच्या मागे असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. बिग बॉस मध्ये जाण्याच्या निर्णयाला घरच्यांचाही विरोध होता, मात्र त्यांनाही आपला हेतू सांगितल्यानंतर त्यांनी परवानगी दिली असल्याचं शिवलीला पाटील यांनी सांगितलं. मी पश्चिम महाराष्ट्रातील असल्याने तेथील दमट हवामान आणि वातानुकूलित यंत्रणेच्या गारव्याने माझी तब्येत बिघडली. मी 4 हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. यानंतर मी शांतपणे विचार करून केवळ तब्येतीच्या कारणाने बिग बॉसच्या घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं यावेळी शिवलीला पाटील यांनी सांगितलं. माझ्या जाण्याने जे वाद उठले, ज्या पद्धतीने संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी नाराज झाल्यात, त्यामुळे आता यापुढे दूध पोळल्यामुळे भविष्यात असे कोणतीही चूक माझ्याकडून होणार नाही असा कोणताही निर्णय घ्यायची वेळ आली तर वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घेतल्याशिवाय मी पुढे जाणार नाही असंही यावेळी शिवलीला पाटील यांनी स्पष्ट केलं. हम थोडा कीर्तन